आज आम्ही जिल्हा परिषद कार्यालय लातूर या ठिकाणी सगळे आम्ही जमलेलो आहोत। सगळे कुरगे गावचे ॲडव्होकेट व्यंकटेश नागटिळक, या ठिकाणी किसान युवा क्रांती संघटनेचे गोविंद कोरके आणि आमचे मित्र राहुल ढवारे कुरग्या गावच्या जिल्हा परिषद शाळेचा प्रश्न घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत। तर आमची मुख्य समस्या अशी होती की गेली 1 ते 1.5 वर्ष झालं आमच्या शाळेच्या ज्या वर्गखोल्या आहेत त्या बांधकाम दुरुस्तीचं बजेट कोरोनामध्ये थांबल्यामुळं आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी बसायला आता या ठिकाणी वर्गखोल्या नाहीत। आज त्याला 1 वर्ष होते की आमचे विद्यार्थी कसल्या तरी वर्गात बसतात, आवारामध्ये बसतात। ही आमची मुख्य समस्या आहे। आणि आमची दुसरी समस्या अशी होती की केंद्रामध्ये सगळ्यात जास्त पटसंख्या असणारी आमची शाळा आहे। 265 पटसंख्या आमच्या शाळेची आहे आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेचा प्रशासनानं या ठिकाणी शिपायाचं पद कमी केलं गेलेलं आहे। मग आम्ही त्याला आज मागणी करायला आलो होतो की आमचं राहिलेलं बजेट आम्हाला पूर्ण करून द्या, शाळेचं बांधकाम सुरू करण्यात यावं आणि आम्हाला शिपायाचं पद देण्यात यावं। तर आज या ठिकाणी आम्ही शिक्षणाधिकारी लातूर फुटाणे मॅडम यांची भेट घेतली, तसेच जिल्हा परिषदेचे CEO गोयल साहेब यांची सुद्धा आम्ही या ठिकाणी भेट घेतली। तर जेव्हा आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना हा घडलेला प्रकार आम्ही सांगितला तेव्हा त्यांना हा काहीही प्रकार माहीत नव्हता। एवढंच नाही, आमची कुरग्याची शाळा ही केंद्रीय शाळा आहे ही सुद्धा त्यांना माहीत नव्हते। ती म्हणली आम्हाला केंद्रीय शाळा आहे म्हणून माहीत नाही, सरळ त्यांनी आम्हाला सांगितलं। तर आम्ही त्यांना सांगितलं की आमची 250च्या पुढून पटसंख्या आहे, दुसरे जे गाव आहे शेजारचे जे गाव आहेत त्या गावाची पटसंख्या 50, 60, 70, 80 आहे। तर 80 पटसंख्या असताना सुद्धा त्या शाळेला शिपाई आहे, परंतु आमच्या गावाची 250+ पटसंख्या असताना आमच्या गावातल्या शाळेचा शिपाई या प्रशासनानं GR काढून उडवला आणि त्या GRच्या कॉपीसुद्धा आम्ही मॅडमला दाखवल्या। आणि ह्या अर्जामध्ये सुद्धा कोणत्या GRनुसार कोणत्या पत्रकानुसार जिल्हा CEO साहेबाचं पत्रक असेल, पंचायत समितीचं पत्रक असेल, सगळे पत्रक असतील। तर ह्या पत्रकाच्याद्वारे आम्ही तुम्ही सांगितलं की आमचं पद उडालेलं आहे आमच्या शाळेचं, पण मॅडमने आम्हाला असं उत्तर दिले की ते मंत्रालयाच्या स्तरावरून कमी झाले म्हणले, पटसंख्या कमी झाला असेल म्हणून तुमच्या शाळेचं शिपाई पद कमी झालं म्हणले। असे त्यांनी आम्हाला सगळी उडवाउडवीची उत्तरं दिले। आणि शिक्षणाच्या बाबतीत शिक्षणाधिकारी मॅडमचं एकदम संवेदनहीन वर्तन आम्हाला या ठिकाणी आज दिसलेलं आहे, हे आम्ही या ठिकाणी नमूद करतो आणि आम्ही त्यांना मागण्या केलेल्या आहेत। दुसरी गोष्ट, आम्ही CEO साहेबाची भेट घेतली। CEO साहेबांनी लागलीच आम्ही पत्र दिल्या गोयल साहेबांनी लगेच फोन लावला आणि शाळेचं बजेट का थांबण्यात आलेलं आहे याची माहिती घेतली आणि तातडीनं 8 दिवसात तुमच्या शाळेच्या अकाउंटवर बजेट टाकून 1 महिन्यामध्ये काम सुरू करू असं त्यांनी आम्हाला आश्वासनसुद्धा दिलं। आणि शिपायाच्या बाबतीत मी माहिती घेऊन सांगतो असं या ठिकाणी आम्हाला CEO साहेबांनी या ठिकाणी सांगितलं। तर एकंदरीत शिक्षणाची चालत असलेली दुर्दशा आपल्याला ही सांगण्यासाठी एकंदरीत हा व्हिडिओ बघितलेला आहे। आता आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, मग 8 दिवसानं 15 दिवसानं काय होते ती काय ॲक्शन घेतात त्याबद्दल आपण आता या ठिकाणी बघू। धन्यवाद।